नमस्कार, आज मी दाखवत आहे म्हैसूर पाक। म्हैसूर पाक म्हटलं की आपल्याला जमल का, तशी जाळी पडन का, तशी शेड येईल का, तीन प्रकारची जी शेड येते ती येईल का, असे प्रश्न पडतात। पण तुम्ही तुमच्या घरी माझ्यासारखा ओल्या नारळाचा, ओल्या खोबऱ्याचा म्हैसूर पाक बनवू शकता। त्यासाठी मी ओलं खोबरं पाट काढून घेतले, चॉकलेटी कलरचा भाग काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून फिरून घेतला आहे। एक वाटी खोबरं, एक वाटी साखर आणि एक वाटी घरची मलई घेतलेली आहे। मलई फार जुनी नसावी, 2-3 दिवसापूर्वीची असली तरी चालेल, त्याला दही वगैरे लावलेलं नसेल अशी चालेल, जुनी घेऊ नये। आता मी ते कालवून घेतलं आहे आणि गॅसवरती ठेवत आहे। गॅस आपल्याला सुरुवातीला मध्यम ठेवला तरी चालेल, पण ही मिठाई बारीक गॅसवरतीच करावी। गॅस मध्यम ठेवून मी चालवत आहे। जसं जसं ती मिठाई बनत जाईल त्यावेळेस पूर्णपणे त्याला हलवायचं आहे। न हलवता मिठाई तशीच सोडू नये, नाहीतर तळाला चिटकू शकते। अजून आपलं लिक्विड फॉर्ममध्ये म्हणजे पातळ आहे अजून आपलं मिश्रण, उकळायला लागलंय, थोडं फुगत चाललेलं आहे मिश्रण। एक चमचा वाटीत राहिलेलं खोबरं मी टाकलं होतं। मी कंटिन्युअस हलत आहे आणि आपलं मिश्रण फुगायला लागलेलं आहे तुम्हाला दिसत असेल। मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे की जेणेकरे तुमचाही म्हैसूर पाक तितकाच परफेक्ट होईल। एकच डायरेक्शनमध्ये एकाच ह्यानी हलवायचं आहे, जेणेकरून बनलेली जाळी जाणार नाही। तुम्ही बघताय किती मिश्रण फुगलं आहे आपलं, आणि जाळी पण बनत चाललेली आहे त्याच्यात। म्हैसूर पाक बनताना शेवटी त्याचा कलर चेंज होणार आहे, पिंकिश कलरचा कलर येईन, गुलाबी कलरचा कलर येईन। समजा एखाद्या वेळेस जर आपला फसला तर काही हरकत नाही, ती बर्फी म्हणून होईल, पण शक्यतो होणार नाही। मी इतकं परफेक्ट दाखवलं आहे इतकं जवळून की त्याच्यामुळं तुमचं फसणार नाही। आणि जर जास्त ओव्हरकुक झालं तर तुम्ही त्याच्यात दूध टाकून परत ढिल्ल करू शकता। तुम्ही पाहताय किती जाळी पडली आहे आणि कलर पण फिरत चाललेला आहे। आपला म्हैसूर पाक झालेला आहे, मी लगेच ओतून घेत आहे। मी काढून घेतला आहे तो। तुमच्याकडे जे असेल भांडं ते ग्रीस करून घ्या, नाहीतर तसंच ठेवला टाकला तरी चालेल, कारण भरपूर घी असतं त्याच्यामुळं ट्रेला तूप लावायची काही आवश्यकता नाही आहे। आणि सेट होण्यासाठी मी खाली जाड कपडा टाका, तुम्ही खाली काही जाड ठेवू शकता आणि त्याच्यावरती तुमचं ते ट्रे ठेवायचं आहे, त्याच्यामुळं तिन्ही शेडीन आणि हे भांडं झाकून ठेवायचं आहे। मी खूप बदामाचं खीस टाकलं आहे आणि पिस्ताचे काप टाकलेत, विसरले होते। 15-1 मिनिटांनी मी काप करून घेतले आहे। आपल्या अर्ध्या तासासाठी थंड करायला ठेवायचं आहे।
तो अजून नरम आहे. 15 मिनिटांनी तुम्हाला दाखवते मी की हा कसा बनलेला आहे. तो उचलतो आहे पण अजून थोडा नरम आहे. तो थोडा थंड होऊ देते. अर्ध्या तासाने मी तुम्हाला परत काढून दाखवते. अर्ध्या तासाने बघा तुम्ही कलर पण चेंज झालेला आहे. मी काढला आहे तो पालथा करून घेतला आहे. आता त्याचे तुकडे करून दाखवते तुम्हाला. प्रत्येक शेडमध्ये प्रत्येक तुकड्यात तुम्हाला त्याची शेड दिसल. दिसायलाही आकर्षक आहे. घरचा आहे. घरच्या तुपाचा स्वाद ही निराळाच असतो. त्याचा सुगंध दरवळत आहे. तुम्हीही करा. तुमचे अनुभव कळवा. 100% तुमच्याही घरी माझ्यासारखाच म्हैसूर पाक होईल. वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.